हॅलो फ्रेंड्स, आज आपण छाती 39, उंची 13, गळा पुढचा 6 इंच, मागचा 9 इंच, बाही उंची 4.5 इंच, दंडगेर 12.5 इंच, कंबर 35 इंच या मापाचा कटोरी ब्लाउजसाठी पेपर कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत। सर्वप्रथम आपण या ठिकाणी 2.5 इंचाची फोल्ड करून घेऊयात। यानंतर छातीचा 1/4 घेऊयात, म्हणजे पावणे 10 इंच। पावणे 10 मध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा मिळवायचा आहे, म्हणजे पावणे 11.25 इंच। उंची घ्यायची आहे 13 + 1 इंच, म्हणजे 14 इंच। गळ्याच्या बाजूने सोडायचं आहे 2.5 इंच, शोल्डर 3.5 इंच, 6 इंचावरती आर्म होलसाठी बॉक्स आखून घ्यायचा। बॉक्स आखताना कॉर्नर पासून 1.5 इंचावरती आणि इथे वरती अर्धा इंच सोडून खाली 1 इंच सोडून जो 2 निम्मा पॉईंट आहे तो घ्यायचा आहे। त्यानंतर फ्रंट साईडचा गळा घेऊयात 6 इंच, 1.5 इंचावरती मार्किंग करून घेऊयात। त्यानंतर क्रॉस पट्टी आहे 3.5 इंच गळ्याच्या बाजूने, 2.5 इंच आर्म होलच्या साईडला, इथे अर्धा इंच फिटिंगसाठी घ्यायचं आणि क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची। तर या ठिकाणी आपण क्रॉस पट्टी आखून घेऊया। तर यानंतर इथे 4.5 इंच क्रॉस पट्टीवरती इथे 5 इंचावरती अंतर घेतले आपण, हे अंतर सोडून त्यानंतर क्रॉस काखोलीतून अंतर घ्यायचं आहे 5.5 इंच। या पॉईंटपासून आपल्याला 2.25 इंचावरती अंतर घ्यायचं। हे 4 पॉईंट आपण एका सरळ लाईनमध्ये ड्रॉ करून घेऊया। हा झाला कटोरीचा आकार। त्याचप्रमाणे आपण गळ्याला देखील आकार देऊन घेऊयात। आता हे आपण कट करून घेऊयात। सर्व भाग कट केल्यानंतर आपण कटोरी वाढवून घेऊयात। त्यासाठी ही जी फोल्ड केलेली बाजू आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे आणि साधारणतः ती अशा प्रकारे बाहेरच्या बाजूला प्रेस करून घ्यायची। दुसऱ्या पेपरवरती आपण हा जो आकार आहे कटोरीचा तो आखून घेऊयात। त्यानंतर राऊंड शेप जो आहे तिथे आपण 1 इंच खाली वाढवणार आहोत। त्याचप्रमाणे गळ्याच्या बाजूने 1 इंच अंतर सोडून देणार आहोत। 2 इंच सेंटर घ्यायचे आपल्याला, 7.5 इंच आहे तर 7.5च्या निम्मे 3.5 इंच, पावणे 4 इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे। तिथून आपल्याला हा कटोरी जो आहे तो खाली 2.5 इंचावरती वाढवायचा आहे। थोडक्यात दोन्ही साईडचं अंतर काउंट करून घेऊयात। इथे 4.25 इंच आहे तर इथे 5.25 इंच असायला हवं। तर हा जो पॉईंट आहे तो आपल्याला थोडासा त्या बाजूला सरकवून घ्यायचा आहे। या ठिकाणी आहे 4.5 इंच तर इकडे आहे 5.5 इंच। दोन्ही साईडच्या अंतरामध्ये 1 इंचाचा फरक असायला हवा। आता हा आपण कटोरी आखून घेतलाय जो कटिंग करून घेऊयात।
त्याचप्रमाणे आपण बॅक साईडचा गळा देखील आखून घेतलेला आहे, जसा आपल्याला हवा आहे तसा. हे सर्व भाग कटिंग केल्यानंतर अशा प्रकारे दिसतील. अतिशय सोप्या पद्धतीने आपण 39 छातीसाठी कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं ते पाहिलं.